की एकच है? ओए हम लोग तो 2 जन है। तो हाफ हाफ करेंगे, आधा आधा खाने से पार्टनर से प्यार बढ़ता है। हाँ, क्या? और हमारे बीच प्यार बढ़ना चाहिए ना कि घटना पेट नहीं चाहिए। भरता है ना? नहीं भरता है। तो अच्छी बात है, पेट तो कम होएगा थोड़ा। प्रीमियम ट्रेन विद प्रीमियम सर्विस। पनवेल आलेला आहे, पनवेल 7:20 पब्लिक एंटर करत आहे. नाश्ता पण येतो, नाश्ता बिस्किट येणार आहे आता. चहा बिस्किट येणार आहे, रेडी राहा. पनवेलला गाडी भरली. झोपली बाई. चहा बिस्किट. हा होता पनवेल स्टेशनवर 2 मिनटं हॉल्ट होती. चहा पिणार? चाय इकडे आपली सर्विस झालेली आहे चायची, आणि कशी सर्व करतात बघूया ना. मारी बिस्किट दिले, मी 2 दिले. सर आप और एक गाना बोल के दिखाइए बाद में. इसका कितना पे करना है? बाद में हां हां. तर हे असं बघ, काय लिहिलं आहे बघ. गिरनारचं काय ते कार्डमम चाय. आणि हे बघ, हे दिलेलं आहे स्टरिंगसाठी पण हे दिलेलं आहे. ही चाय कितीला आहे काय आम्हाला माहीत नाही, लास्टला माहिती पडेल कितीला काय आहे ना. कशी पावडर आहे आपण बघूया. पूर्ण टाकतो. हे टाकलेलं पावडर टाकलेलं आहे. त्यानंतर आपण ही कांडी घेतणार आहे. कांडी लाकडे दिलेली आहे. काढते झालं ते स्टर कर. झाली चाय रेडी एकदम फटाफट. एक असं असायचं घ्यायचं आणि रेडी. तर तू माझी पण बनवत अशी. एक तुम्हाला ट्रेनचा रिव्ह्यू मी आता देतो की त्याच्या अगोदर पण रत्नागिरीला मांडवीने गेलो आहे, वेगवेगळ्या ट्रेनने गेलो आहे, पण ती ट्रेन हलत होती. ही ट्रेन हलते, म्हणजे एवढा चांगली बोलतात ना प्रीमियम ट्रेन असून पण ना आतून हलते. डब्बा पण खचक असं म्हणजे डचके घेतो है ना. जसं लोकलला नाही आपण प्रवास करतो, बसलो की आपण हलतो, त्याला सीट जरा हलतेच ना, तसं इथे होतं. पण एवढ्या प्रीमियम ट्रेनला हे हल्लं नाही पाहिजे होतं. बरोबर ना, स्मूथ जायला पाहिजे. डचके नाही बघा किती हलते बघा. आम्ही हलतो. त्याच्यापेक्षा ते मांडवी एक्सप्रेस होते ती हलत नव्हती एवढी है ना. मांडवी एक्सप्रेस हलत नव्हती. त्याची टेस्ट करूया आपण. गरम आहे पण हे बघ. इकडे ना, इकडे बघा काय लिहिलं, वेलकम टू बोर्ड कॅटरिंग तेजस एक्सप्रेस इंडियन रेल्वे स्वच्छ भारत क्लीन इंडिया. आता तुम्हाला बघा जे आहे ते खरं दाखवलं पाहिजे ना. आपण बोलतो प्रीमियम ट्रेन आणि आम्ही पैसे घातलेले पण आहेत तेवढे, पण तुम्हाला खरं सांगू माणूस पण चाय पिणार नाही. म्हणजे असं ग्लास ना हलतो इकडे तिकडे असं भीती वाटते की ते अंगावर पडायची. हे म्हणजे ह्या ट्रेनमधून ही एक्सपेक्टेशन नव्हती है ना. इतकी हलते असं वाटतं. खूपच हलते ही. हे काय मी स्वतः हलते. कॅमेरा हलतो, कॅमेरा तरी स्टेबल आहे इकडे काजल्याचं पकडलेला, पण असं चायचा कप बघा माझा असं समजा मी लावायला पण गेलो ना असं आहे बघा किती हलते बघा. व्हेरी बॅड एक्सपिरियन्स, व्हेरी बॅड. 2 मारीचे मध्ये 2 मारी बिस्किट आहेत. जसं तुम्हाला सांगितलं एका मारीमध्ये 2 बिस्किट आहेत ना. ते दोन्ही मारी बिस्किट मी घेत
घेतलेले आहेत आणि बरोबर म्हणजे कप एवढा मोठा आहे की आपले दोन्ही डीप होतात त्याच्यात. आणि फ्रेग्रन्स ना इलायचीच आहे, कार्डमम दिले ना, कार्डमम पावडर त्या हिशोबात. 7:40 झाले, 7:45 व्हायला आले. 8 वाजतील आता. आणि मला बाहेर चहा बघा उजेड पडलाय पूर्ण, सूर्य समोरच आहे. मी तुम्हाला टेस्ट सांगतो की चहा कशी आहे याच्यात. अशी आता माझी चुकी काय झाली, मी मारी बिस्किट खाल्ला. आता चहाची चव फक्त काजल सांगू शकते. काजल चव बघ जरा. छान आहे. छान आहे है ना. इलायचीची टोटल इलायचीचे फ्लेवर लागते ना, एकदम छान मस्त लागते. हो, छान लागते. बोट आणि नजारा तुम्हाला सर्व दिसणार आहे. हिरवागार दिसणार तुम्हाला, पण काचीतून दिसणार सर्व है ना. हो. आत्ता बरोबर 8 वाजलेले आहेत आणि ट्रेन बघा थोडी स्लो झाली आहे ना. थोडी स्लो झाली आहे. ते आमचं चहा पिऊन झालेली आहे आणि ट्रेन कुठे पोचली आम्हाला माहितीच नाही. प्रीमियम ट्रेन विथ प्रीमियम सर्व्हिस. झोपली मला झोप कारण की मी पूर्ण रात्र नाही झोपली. आम्ही उठलो 3 वाजता. आम्ही म्हणजे हे उठले 4 वाजता, मी उठली 3 वाजता. होय, 4 वाजता नाही, 3:30 वाजता. तू 3 वाजता उठली. तुम्ही 3:30 नाही उठले खूपच. कारण आपण 4:30ची तर लोकल ट्रेन पकडली चांदूरमार्गवरून. ती 5:15ला CSTला पोचली. आणि तुम्हाला सांगायचं आहे की असे रेल रूट्स खूप असतील है ना. इंडियामध्ये खूप रेल रूट्स आहे. इंडिया खूप मोठं आहे नेटवर्कमध्ये. पण सर्वात बोलतात ना निसर्ग आणि नेचर जर बघायचं असेल रेल रूटमध्ये, एकदम बोलतात ना ब्युटिफुल रेल रूट असेल ना, तर तो आपल्या कोकणचा आहे. आणि अजून एक सांगायचं आहे, तेजस एक्सप्रेसमध्ये ह्या ट्रेनमध्ये 3 वर्ष अगोदर जेव्हा रिलीज केली होती, म्हणजे जेव्हा ट्रेन चालू केली होती, तेव्हा ही समोरची ही जी TV आहे ना, ही चालायची. जसं मी तुम्हाला ॲपमध्ये दाखवलं की त्याच्यामध्ये सर्व आता ते पिक्चर सर्व आहे, पण ते समोर दिसायचं सर्व. आता ते नाही चालत. म्हणजे आता नाही चालत. नाही, बघ ट्राय कर. मी ऑन करूनच नाही बघितलं. चालतंय का. नाही चालणार आहे. काय ते तेजस एक्सप्रेस आम्ही काय इकडे फॉल्ट काढायला नाही आलो आणि काय काढायला नाही आलो. दोन आपल्याला कसं जे दिसतंय आपण दोन जे असलं पाहिजे होतं ते मेन म्हणजे फर्स्ट म्हणजे गाडी हलणं कमी असली पाहिजे होती, जे सर्वात इम्पॉर्टंट आहे. TVपेक्षा पण सर्वात जास्त इम्पॉर्टंट आहे. बघा गाडी हलते. असे प्रीमियम म्हणजे आम्ही मांडवीमध्ये गेलो तेवढी गाडी हलत बिलकुल नव्हती. नाही. मोस्टली आम्ही स्लीपरमधून जातो. तर हा एक्सपिरियन्स घ्यायचा होता आम्हाला. असा एक्सपिरियन्स घ्यायचा होता म्हणून आम्ही ह्याच्यात असलो चेअर कारमध्ये आलो. AC चेअर कार, फुल AC गाडी आहे, तरी खूप हलते आहे ही फर्स्ट. सेकंड, जर TV दिली आहे ह्याच्यासमोर तर ते काही असू दे, म्युझिक सिस्टम असू दे किंवा मूवी असू दे, ॲटलिस्ट ब्लूटूथ पण कनेक्टेड असतं ना तरी चाललं असतं. ते चालू असलं पाहिजे होतं. दॅट्स इट. बाकी सर्व्हिस AC एकदम व्यवस्थित आहे, चालू आहे. इथेच ऊन येते. AC चालू आहे, व्यवस्थित आहे. साफसफाई एकदम छान आहे. टॉयलेट पण एकदम साफ आहे. हायजीनमध्ये बोललो ना तर चांगलं आहे ट्रेन. खूपच ऊन येते. तुम्ही बघू शकता पूर्ण खाली घेतलेलं आहे, कारण ऊन खूप येतो इकडून आहे ना. त्या साईडला असं तर ऊन नाही आहे एवढं आहे ना. त्या साईडला ऊन बिलकुल नाही. जाऊ दे, विटॅमिन D मिळतं आपल्याला. हो, झोपेत आता झोपेत येऊ. आता एक्झॅक्टली 8 वाजलेले आहेत बघा. ह्याचं नेक्स्ट स्टेशन आहे चिपलूण, जे 9:45ला आहे आणि त्याच्यानंतर आहे रत्नागिरी, 11ला आहे. अजून एक प्रॉब्लेम जे आम्ही फेस केलेलं आहे, जे तुम्हाला सांगतो इकडे त्याच्यामध्ये. आता इथे आम्हाला विंडो खाली पाहिजे होती. हे सिस्टम हे जे दिसतं हे आम्हाला खाली पाहिजे होतं, पण समोरच्यांना जे पुढे बसले आहेत त्यांना ते वरती हवं आहे. कारण मॅक्झिमम आमच्याकडे ओपन आहे आणि त्यांच्याकडे कमी ओपन आहे. दाखवतो बघा. ठीक आहे, पण त्यांना ते ऊन हवं आहे, पण आमच्याकडे ऊन जास्त येतं. पण आम्ही खाली गेली, त्यांनी वरती गेली. तर आम्हाला काय वराल नको, काय भांडू नको, पण हे एक डिफॉल्ट आहे. कारण की कसं आम्हाला तर ऊन लागतंय, आम्हाला नको आहे. आणि त्यांना ते बघायचं सगळं, त्यांना एवढं ऊन नाही लागत, आम्हाला खूपच ऊन लागतं. त्यांच्याकडे कसं बघा, ते तिकडे ते आहे ना, ते त्याच्यामुळे त्यांना ऊन नाही लागत इकडनं आहे ना. पाठी घेतलेली आणि आम्हाला ऊन लागतं. तर हे थर्ड बघितलं आहे. म्हणजे आम्ही असं का सांगतो माहिती आहे का, ही प्रीमियम तुम्ही म्हटलं ना ट्रेन, म्हणजे फॅसिलिटी एवढी आहे ना चांगली, तर या गोष्टीमध्ये थोडी मार खाते ही. आणि माणसं म्हणतात की ह्याचे तुम्हाला असं वाटत असेल की या चेअर फिरतात, गोल फिरतात, तर नाही फिरत. त्या ह्याच्यामध्ये कोणत्यामध्ये
जनशताब्दीच्या विस्टाडोम कोचमध्ये ना, विस्टाडोम कोच त्याच्यामध्ये हे चेअर फिरतात. इथे फक्त पाठी पुढे होतं बस. आता तुम्ही बघितलं टी सी केलेली आहे. तुम्ही विचारताय, आम्ही जेवढे पण वेळी कोकण प्रवास केलेला आहे तिकीट चेकिंग होते एकदा कधी होतेच. आणि ते ते टेस्टिंग बिस्टिंग ते नाकात घालून किंवा कसला टेस्टिंग काहीच होत नाही आहे, कुठेच नाही. फक्त तुम्ही तुमचं कोविडचे सर्टिफिकेट रेडी ठेवायचे. कधी कोणी विचारू शकतो, पण आम्हाला तर अजून सध्या कोणी विचारलेलं नाही आहे. ट्रॅव्हलिंगच्या वेळी ना ते सोबत ठेवायचं. त्यांना प्रश्न असतो की हे टेस्ट करावे लागतात काय, ते कोविडचे टेस्ट, आणि ते नाही. कोण विचारतं का? नाही. तरी तुम्ही बोथ वॅक्सिनेटेड असाल तर बेनिफिट आहे. पण तुम्हाला एक सांगतो, रत्नागिरीला विचारतात की आता मी सांगेल तुम्हाला, पण जेव्हा तुम्ही करामली जेव्हा गोव्याला जाणार ना तुम्ही, जेव्हा स्टेट चेंज होतो ना, तेव्हा तुम्हाला लाईन लावावी लागते आणि तिकडे तुमचे दोन्ही वॅक्सिन आहे का बघतात. चेक करतात. हां, वॅक्सिन नसेल तर तुम्हाला ते टेस्ट करून यावं लागतं. जसं आम्ही आपण नाही का सुरतला गेलेलो, तसं येताना नाही का आपण जेव्हा फर्स्ट टाइम सुरतला गेलेलो, बँड्रा टर्मिनसला आपलं चेक केलेलं सर्टिफिकेट. तुम्हाला कंडिशन देतो, 2 वॅक्सिन नसेल तर टेस्ट करून यावं लागतं. टेस्ट नसेल तर तिकडे ऑन द स्पॉट पण तिकडे होतं आणि त्याचे पैसे वेगळे द्यावे लागतात आपल्याला. ठीक आहे, म्हणजे लक्षात, म्हणजे तुम्ही कधी ट्रॅव्हलिंग केलात तर. आणि मी तुम्हाला म्हणू की हां, मी पूर्ण तिथेच लुटली गेली, एवढी हल्ली. मी तुम्हाला माझा रिव्ह्यू देतो. अजूनपर्यंत फ्युचर तर माहीत नाही, पण आता किती वाजले? 6 वाजता 5:30 पासून 6 वाजल्यापासून बसलो आहे. 6, 7, 8 2 तास झाले आहेत. 5 तासाच्या जर्नीमधून 2 तास झालेले आहेत आमच्या इकडे. मी तुम्हाला सांगेल, जर एवढी महाग तिकीट आहे आमची, 1,000 रुपये सुरुवातीला काढली ना, म्हणजे एकदम अगोदर रिझर्व केली ना, म्हणजे रिझर्वेशनच आहे ही पण 1,000 रुपये. आणि जर तत्कालमध्ये काढली ना, तत्काल तर 200 रुपये वाढतात. म्हणजे पर तिकीट 1200 फ्रॉम CST टू रत्नागिरी. गोव्याला जाण्याचं वाढेल माझ्या हिशोबाने. आय गेस येऊ पण शकता, नाही पण येऊ शकता, दोन्ही वे आहे त्याच्यात. है ना, मी असं सांगत नाही की तुम्ही या तिकडे, है ना, दोन्ही. कसं की सगळ्यांचं आपापलं आहे ना. येस अँड नो आहे माझा, कारण टोटल पॉझिटिव्ह पण नाही आणि टोटल निगेटिव्ह पण नाही त्याच्यात, है ना. सगळ्या पॉईंट्सला 2 साईड असतात. बघा, आता मला खाली ऊन येतं पण मी खाली नाही करू शकत, कारण समोरच्यांना नको आहे ते, है ना. आम्हाला आता पूर्ण प्रवास हा असाच करावा लागेल जोपर्यंत डोंगर दऱ्या वगैरे येत नाही तोपर्यंत. तसंच. चला, इथे आपण काय आलेलं आहे, नाश्ता. आता नाश्त्यामध्ये काय असेल सांग? एक तर फ्रुटी काहीतरी दिसते मला तिकडे. चेहरा पहिली गोष्ट तर पूर्ण पांढऱ्या भुतासारखा दिसत असेल. आता सरांनी काय आणलं बघूया आपण. हे व्हेज आहे की नॉन व्हेज क्या मालूम. काय आलेलं आहे बघूया आपण, ओपन करू. अजून सर्व सरप्राईज. लास्टला बिल फाडणार आहे आमचा. बिल काय दिलं? अंडू, एक ऑमलेट. वा वा, सो स्मेल छान आहे. बंद कर. ओके, द फर्स्ट आयटम इज ऑमलेट. काय लिहिलंय दाखव? हां, लिहिलंय ऑमलेट. आणि हे व्हेज कटलेट. ओपन कर बघूया तरी. तुमच्यासोबत आम्हाला पण पहिल्यांदाच आम्हाला माहिती पडतं की काय व्हेज कटलेट. हो, हार्ट शेप. इन हार्ट शेप. फॉर अ लवली हार्टली कपल. येस. आणि इथे काय दिलेलं आहे? फ्रुटी. मँगो फ्रुटी ना? फ्रुटी नाही, मँगो मेनिया गोल्ड ॲग्रो प्रोडक्ट. ओके, 200 ml. आणि हे ब्रेड स्लाइस. ओपन कर बघूया फ्रेश आहे. आणि इकडे एक टोमॅटोचं कॅचअप पण दिलेलं आहे आम्हाला. पॅकिंग वगैरे छान आहे. ओके, पॅकिंग एकदम फ्रेश वाटते. आता तुम्हाला सरप्राईज रिव्हील होणार आहे कशा टाईपचे ब्रेड आहे बघूया आपण. तुम्हाला एक सांगायचं, आम्ही ब्रेड इज नॉर्मल ब्रेड आहे, थोडं बटर असेल. नाही. जेव्हा जेवणाची गोष्ट येते ना, जर तुम्ही कोकणमध्ये ट्रॅव्हल करत असाल ना, तर मांडवी एक्सप्रेस, तिला फूड क्वीन म्हणतात. कधी मांडवी एक्सप्रेसमध्ये ट्रॅव्हल केलात, त्याच्यामधलं जेवण बघा, खूप टेस्टी असतं. खूप टेस्टी आहे. खूप म्हणजे आउटस्टँडिंग असतं ते, एकदम मस्त. चला, रेडी? चला, आता इकडे कटलेट दिले, 2 कटलेट दिले ना. एक कटलेट मला दे, एक कटलेट तुला. ओके, आधी मी केस बांधले. या ट्रेनचा एक बेनिफिट काजल म्हणाली आहे की केस सुकवता येतात. हो, कारण की मी सकाळी धुतलेले ना केस. आणि घाईमधून साबण लावून आले केसांना. कारण की त्यांना कंडिशनर वगैरे लावत बसायला एवढा वेळ नव्हता आमच्याकडे. आमची ट्रेन सुटली असती. ओके, चला हे नको, पहिला कटलेट खाऊया आपण. हे बंद कर. टेस्ट नाही येणार. टेस्टिंग पहिला टेस्टिंग करून दाखवूया आम्ही तुम्हाला. कटलेट 2 कटलेट आहेत ना याच्यात.
सो कटलेट नंबर 1 मी घेतलेला इकडे आणि गरम गरम आहे आणि तुम्हाला मी बाईट घेऊन दाखवतो बघा. छान आहे. सॉस सुद्धा खाऊया. सॉस पण दे. ट्रॅव्हलिंग करताय तर एन्जॉय करा. गाणं आपला प्ले होतोय. फूड आहे, बायको आहे आणि बस समोर सिनरी पण आहे बघा. सॉस लावलंय. आता हे व्हेज आहे. आता हे व्हेजवाला आलेला आहे आपल्याला. नॉनव्हेज आमचं संपलेलं आहे आणि व्हेजमध्ये पण हे सर्व दिलेलं आहे आयटम. व्हेजमध्ये बघ वेगळं आहे बघ. हे बघ काय बघ, व्हेजमध्ये पण दही पण दिलेलं आहे. तिथं बघा काय आहे, ऑमलेट आहे. ऑमलेट 2 अंड्याचा तर असेलच ना तो. आता रोल कर त्याला. वा वा वा, जेवण पण येतं आणि इकडे सर्व पण होत आहे. ऑमलेटमध्ये कोथिंबीर आहे, मिरची पण आहे. टेस्टी आहे, चांगलं आहे. म्हणजे माणसाचं पोट भरेल, पूर्ण पोट भरेल असं आहे. एकाने खाल्लं ना तर पोट भरेल. इथे आमचं एक संपलेलं आहे पण फ्रुटी राहिले ना, ते मँगो राहिलं आहे तर ते इथे पण आहे ना. हे आपण थोड्या वेळाने खाऊया. हे खाऊन घेतो आता तर ठीक आहे. पण जसे चिपलून पास होईल ना, चिपलूनच्या नंतर कंटिन्यूस टनल असतात आणि एक जो टनल होता मी ऑलरेडी त्याला टायमर लावला होता. तो 9 ते 13 मिनिटाचा टनल असतो. 9 ते 12 मिनिटाचा म्हणजे टायमर लावून बघा. 9 ते 12 मिनिटात तुम्ही टनलच्या आतमध्ये जातात. आता इथे आम्ही हे काय मँगोचं दिलेलं आहे ते पितोय. काजल कसं वाटलं तुला हे? चांगलं वाटलं. बट वी आर मिसिंग आउट फ्रुटी. हां, म्हणजे आता ते आपण कसं रेग्युलरली आपण जे माझा आणि फ्रुटी पियाची सवय लावली आहे ना, त्या हिशोबातनं ह्याला कंपॅरिझन केलं तर हे पेप्सीसारखं. म्हणजे आपण ती पेप्सी पितो ना 1-2 रुपयावाली लहानपणाची, तर मँगो फ्लेवरची, तसं हे दिलेलं आहे. माझ्या हिशोबाने तुम्ही ह्याच्याऐवजी ना कोकम सरबत दिला पाहिजे. मँगो पण देऊ शकता. आमरस द्या ना, आमरस. डिमांड आहे वाढत चाललेलं. आमरस द्या. तिथे आमची गाजर फेकायला चाललेली आहे. चला आता इथे काय दिलं आहे, स्टफ्ड पराठा, हे केक आणि हे सर्व ना जरा साईडला ठेवूया आपण आहे ना. हे बघ, हे असं साईडला ठेवूया. केक आणि ते लास्टला खाऊया. पण तुम्हाला माहिती आहे ना, गोड नेहमीच जेवायच्या नाश्त्याच्या आधीच खायचं. आणि जर तुम्हाला खूपच क्रेविंग असेल ना गोडची, तर तुम्ही 2 टाईम मी देतो गोड खायचं. एक अर्ली मॉर्निंग उठल्या तुम्ही गोड खाऊ शकता, म्हणजे हेल्थला डिसॲडव्हान्टेज देत नाही. आणि दुसरं म्हणजे वर्कआउट केल्यानंतर तुम्ही खाऊ शकता, एक्सरसाइज केल्यानंतर. आणि जर जेवणाच्या ताटात आलाच आहे, असं नाही की कंपल्शन नसतं की जेवणाच्या ताटात तुम्ही गोड खाल्लंच पाहिजे. उलट नाहीच खाल्लं पाहिजे. गोड खाल्लं की पचनक्रिया, डायजेशन स्लो होतं. तर अवॉइड करा गोड खायचं जेव्हा जेवण जेवतो. जर असेलच समोर ताटात असेलच तर जेवणाच्या अगोदर जेवा. म्हणजे ते जे गोड पदार्थ आहे ना, ते एनर्जीमध्ये कन्वर्ट होतं, फॅटमध्ये कन्वर्ट होत नाही. आता हे मी ओपनिंग करून दाखवणार आहे तुम्हाला. आणि सरप्राईज त्यात काय आहे, परत कटलेट आलेले आहेत. आम्ही पॅक करून ठेवतो परत याला. आम्ही घरी घेऊन जाऊ. आता हे नंतर खाणार आम्ही कटलेट. हा जर नॉनव्हेज थाली होती पहिली, नॉनव्हेज नाश्ता होता, तर हा व्हेज नाश्ता आहे. तर ह्याच्यात उघड काजल तू हे चेंज कर. आणि इकडे काय काय दिलं, खुश झालेली आहे, काहीतरी आलेलं वाटतं. हे चीज सँडविच डबल लेअर आणि हा ते काय? स्टफ्ड पराठा बघूया. आणि व्हेज थाली आहे ही. स्टफ्ड पराठामध्ये काय आहे बघूया. ओके तर खायचं मन करते, नंतर खाऊया. काय चीजवाला खाऊया आपण ते आहे ना. चला ते खाऊया. ते कर अर्धा आणि आम्ही तुम्हाला टेस्ट सांगतो की कसं आहे. ओके छान आहे ना. आता चहा असायला पाहिजे. चहा डिप करून बाहेर सिनरी ढगा बघा.
170 रुपयाचा एक नाश्ता आहे, मल्टिप्लाय बाय 2, दोघांची 340. ह्या हिशोबाने काजललाच विचारूया. 170 प्लेट म्हणजे, आणि क्वांटिटी जी होती तर महाग आहे ना. माझ्या हिशोबाने 100 रुपीज मॅक्स पाहिजे होती, 100 रुपीज. तर ते 130, 340 एवढे झाले पकड. आणि 15 रुपयाची एक बॉटल, आम्ही 2 बॉटला घेतल्या. 2 बॉटल घेते 30, आणि 2 चहा घेतली. चहा 20 रुपीज प्लस 40. एवढे पैसे मी त्यांना पे केले, पे करून टाकले. तर माझ्या हिशोबाने जो नाश्ता आला होता तो कॉस्टली आहे जरा. आता जर कंपॅरिझनच करायचं आहे तर एवढ्याच पैशात मांडवी एक्सप्रेसमध्ये वेगवेगळं घेतलं असतं ना तर टेस्टी होतं जास्त, है ना. या 340 मध्ये किती 440 एक प्लेट 170 आहे ना. आता टोटल आपले किती झाले? 410. 410 मध्ये हेच मांडवीमध्ये ना 10-15 पदार्थ काम झाले. हां, आम्ही जेवढे खाल्ले होते ना त्यावेळी आय गेस 400 रुपयेच खर्च केले होते. किती खाल्ले होते मांडवीमध्ये तुम्हाला माहिती आहे. तर मी तुम्हाला घेईल की भूक लागलेली असेल तर नाश्ता घ्या, नाही तर घरातून आणून खावा. 170 रुपीज खर्च नका करू इकडे, नॉट वर्थ. ठीक आहे, म्हणजे अशी क्वालिटी आहे, चांगला आहे. पण जर जास्तच भूक लागली वगैरे ऑप्शन नाही आहे, घरातून काही आणलं नसेल तर घ्या. किंवा बाहेरून एक हॉटेलमधून 60 रुपयाची पावभाजी आणा आणि इकडे खावा, बेस्ट. अंजनी आला, अंजनी स्टेशन 9:35. इथे 5-10 मिनिटं चिपळूण स्टेशन येणार आहे. आपल्या इथे ह्यांनी परत रिक्वेस्ट केली की आपल्याला गाणं बोलून दाखवतात आहे. अभी कौन सा गाना बोल के दिखाओगे? क्या बात ये मस्ती के नजारे हैं तो ऐसे में तमन्ना कैसा मेरी कसम तो फिर क्यों ना चलो मैं बहता मेरे जीवन में ये शाम आई है. ओ चला जाता हूँ किसी धुन में धड़कते दिल के लगाने दिए. वेरी गुड. आपके लिए आप एंजॉय करिए, सफर आपके लिए याद रहेगा. आपका नाम बताओ. मेरा नाम विजेंद्र सिंह. तेजस में रहते हो? जी अभी तो तेजस में. अभी हमारे व्यूवर देखेंगे आपको. कॅरिओके संपलेला आहे इकडे. आता चिपळूण येतो बरोबर टायमिंगवर. 45ला होता. 5 मिनिट्स वर खाली चालतं. गाडी स्टँडिंगवर आहे वाटतं. चिपळूण यायला तर चिपळूण ऑलमोस्ट एव्हरीवन इज रेडी टू गो आउट, है ना. चिपळूण चिपळूणला पण 2 मिनटं हॉल्ट आहे. 2 मिनटं ना फक्त. आणि चिपळूण नंतर आमची रत्नागिरी. लगेच पोचलो नाही. वडापाव
चिपळूण आणि इकडे तेच बोललो, चिपळूणला ऑटोमॅटिक ओपन झालं की काय? नाही, चॉकलेट आहे ना? हा. चॉकलेट केक. आता वाजल्या 10:47 ते नुकशीमध्ये लगेच रत्नागिरीला 5 किंवा 11 झाला पोचेल. काजल झोपले तिकडे. रत्नागिरी स्टेशन आलेलं आहे. तर किती वाजले तुम्हाला स्वतः दाखवतो बघा. 11:10 आमची बॅग काढलेली आहे सर्व तिकडे. ट्रेन मध्येच थांबलेली आहे. कोकणमध्ये जाणारी सर्व ट्रेन रत्नागिरीला थांबतात. रेडी? तेजस एक्सप्रेसचा प्रवास तुम्हाला कसा वाटला आम्हाला सांगा. 11:15 बरोबर गाडी पोचलेली आहे. आणि हा बघा रत्नागिरी. आलं आमचं रत्नागिरी. तेजस एक्सप्रेसची सर्वात खास बात स्पीड. हो म्हणजे माणूस मॉर्निंगला निघून पण सकाळीच पोचतोय. हो, 5 तासात ते सुद्धा. 6ला CSTला बसलोय, 11ला टच रत्नागिरीला. म्हणजे दिवसातच टच. हो दिवसभर रत्नागिरीमध्ये स्पेंड करू शकतो है ना. हो. आणि हवा तर रात्री निघालो तर उद्या पोचलो लगेच. चला आलेला आहे. चला आता आम्ही उतरतो. उतरूया बाय. आपण. ओए ओए बाय बाय कर गाडीला. गाडीला बाय बाय कर. बाय बाय. आता आपण जाणार लिफ्टनी. हो.